ढोल ताशांचा गजर, श्रीदेव रामेश्वराचा जयघोष करत अनेक वर्षांची परंपरा जोपासत देवतरंगासह आणि लवाजम्यासह कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर गावभेटीवरती निघाला। यावेळी रस्त्याच्या दुतर्फा भगवे झेंडे रांगोळी काढत श्रीदेव रामेश्वराचं भाविकांनी स्वागत करत आशीर्वाद घेतले। पाहूयात। मालवण तालुक्यातील कांदळगाव येथील ऐतिहासिक अशा श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या वेशी फिरणं उत्सवास सुरुवात झाली। यावेळी पालखीत श्रीदेव रामेश्वराचा मुखवटा ठेवून पालखी सजवण्यात आली। श्रीदेव रामेश्वराच्या वेशी फिरणं उत्सवानिमित्त मार्गावरती ग्रामस्थांनी ठिकठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा गुड्या उभारल्या आहेत, तसंच भगव्या पताकाही लावल्या आहेत, तर रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या रंगरंगोटी करण्यात आली आहे। आज कांदळगाव रामेश्वर मंदिरातून दुपारनंतर निघाल्यानंतर अनेक ठिकाणी श्रीदेव रामेश्वराचे आशीर्वाद घेण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती। भाविकांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था अनेक ठिकाणी करण्यात आली होती। आज कोळंब मांगरी येथील श्रीदेव महापुरुष येथे प्रस्थान वास्तव्य असणार आहे। उद्या दुपारी महाप्रसाद, दुपारनंतर निवे येथे प्रस्थान, त्यानंतर 11 फेब्रुवारीला निवे येथे दुपारी महाप्रसाद, दुपारनंतर महान येथे प्रस्थान, 12 फेब्रुवारीला दुपारी महान गांगेश्वर मंदिर येथील महाप्रसाद, दुपारनंतर कांदळगाव सातेरी मंदिराकडे प्रस्थान, 13 फेब्रुवारीला सकाळी सातेरी मंदिरातून कांदळगाव साळकरवाडी येथे प्रस्थान, तेथून पुन्हा माघारी येताना परबवाडी मोठ्या तुळशीजवळ महाप्रसाद, दुपारनंतर रवळनाथ मंदिराकडे प्रस्थान, 14 फेब्रुवारीला रवळनाथ मंदिर येथून राणेवाडी येथे प्रस्थान, दुपारी राणेवाडी मध्यवर्ती मोठी तुळस येथे महाप्रसाद, दुपारनंतर रामेश्वर मंदिर येथे रवाना। रात्री रामेश्वर मंदिर येथे 5 दिवसीय वेशी फिरणं कार्यक्रमाची रीतिरिवाजानुसार सांगता करण्यात येणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।